आज मी अंडा करी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे मी एक उभा कट केलेला कांदा घेतलेला आहे. कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजलं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा तेल. तेल टाकल्यानंतर आणखीन थोडा भाजून घ्यायचा. कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये टाकायचे 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं. आता परत हे भाजून घ्यायचं आहे. 1 ते 2 हिरवी मिरची, अर्धी वाटी खिसलेलं खोबरं, आता हा मसाला भाजलेला आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता इथे मी एक कट केलेला टोमॅटो घेतलेला आहे. त्याची आता प्युरी बनवून घेतलेली आहे. आता आपण हा मसाला वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकून अगोदर वाटून घ्यायचं. परत थोडंसं पाणी टाकायचं आणि अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. आता इथे 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता इथे मी हा बॉईल अंडा घेतलेला आहे. त्याला असं या काट्या चमच्याने थोडेसे होल करून घ्यायचं, म्हणजे मसाला आपला त्याच्या आतपर्यंत मिक्स होतो. आता मी ते एकदम चिमूटभर सगळे मसाले ॲड करत आहे. लाल तिखट, धना जिरा पावडर, हळद आणि गरम मसाला. आता याच्यामध्ये 4 अंडे टाकलेले आहेत बॉईल केलेले. त्याला आपण फ्राय करून घेऊया. आता ही प्लेटमध्ये काढून घेत आहे मी. आता इथे मी 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकूया टोमॅटोची प्युरी. आता हे टोमॅटो आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगलं भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकूया वाटलेला मसाला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हा परतायचा आहे. हे बघू शकता, याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, धना आणि जिरा पावडर, थोडीशी हळद, अर्धा छोटा चम्मच काळा तिखट, आता इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे ते टाकत आहे. पाणी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करू शकता. तुम्हाला ग्रेव्ही म्हणजे कशी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. आता याच्यामध्ये टाकलेले आहे मी 2 अंडे आणि बाकीचे जे अंडे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडीशी वरतून कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता याला कमी गॅसवर 5 ते 6 मिनिट उकळून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटानंतर अशी ही मस्त ग्रेव्ही बनलेली आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया.